नागपंचमीच्या सणाच्या दिवशी गॅसवर तवा ठेवला जात नाही. तवा न ठेवता नागपंचमीचा नैवेद्य तयार केला जातो. तर पुरणपोळी न करता याऐवजी नागपंचमीच्या नैवेद्यासाठी पुरणाचे दिंड केले जातात. तर आज आपण नागपंचमी स्पेशल नैवेद्य थाळी कशी तयार करायची ते पाहणार आहोत. तर यामध्ये आपण पुरणाचे दिंड, कटाची आमटी, भात, कुरडया, पापड शिवाय छोट्या छोट्या टिप्स मी देणार आहे. जसे की पुरण कितपत शिजवायचे, पुरणासाठी लागणारी डाळ आणि गुळाचे प्रमाण किती घ्यायचे, पुरणाचे दिंड कसे तयार करायचे, कटाची आमटी कशी तयार करायची, हे सगळं आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. सगळ्यात अगोदर आपण पुरणासाठी लागणारी चण्याची डाळ शिजवायला ठेवणार आहोत. त्यासाठी पातेल्यात पाणी गरम करायला ठेवले आहे. त्यामध्ये थोडेसे तेल घातलेले आहे. आता ही जी वाटी पाहत असाल ना, या वाटीमध्ये चण्याची डाळ भरली की याचे जे वजनी प्रमाण आहे ते 250 ग्रॅम होते. अशा मी 2 वाट्या चण्याची डाळ घेतलेली आहे, म्हणजे अर्धा किलो डाळ घेतलेली आहे. ही डाळ मी 2 ते 3 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेली आहे. आता डाळ धुवून घेतलेली आहे. एका साईडला आपले पाणीसुद्धा छान गरम झालेले आहे. पाण्याला थोडीशी उकळी यायला लागली की धुतलेली जी चण्याची डाळ आहे ती आपण या पाण्यामध्ये घालून घेऊयात. डाळ शिजण्यासाठी जवळपास अर्धा ते पाऊण तास लागणार आहे, कारण आपल्याला लो फ्लेमवर ही डाळ व्यवस्थित मऊसर अशी शिजवून घ्यायची आहे. डाळ शिजते तोपर्यंत भात घालून घेऊयात. तर भातासाठी इथे मी तांदूळ स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेले आहे. यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालूयात आणि एका साईडला दुसऱ्या शेगडीवर आपण भातसुद्धा शिजायला ठेवून देऊयात. भात शिजतोय, डाळ शिजते तोपर्यंत आपण गव्हाचे पीठ मळून घेऊयात. कणिक मळण्यासाठी एका भांड्यामध्ये आपण गव्हाचे पीठ काढून घेऊयात. तुमच्या घरामध्ये जेवढी माणसं असतील त्या प्रमाणात तुम्ही इथे गव्हाचे पीठ घ्या. मी इथे जवळपास 5 ते 6 लोकांसाठीचं गव्हाचं पीठ मळत आहे. या पिठामध्ये आपल्याला थोडेसे तेल आणि मीठ घालायचे आहे. तेल आणि मीठ अगोदर पिठामध्ये व्यवस्थित मिक्स करायचे आहे आणि त्यानंतर थोडे थोडे पाणी घालत घालत आपल्याला हे कणिक मळून घ्यायचे आहे. कणिक भिजवत असताना ही गोष्ट नक्की लक्षात ठेवा की कणिक आपल्याला थोड्याशा प्रमाणात घट्टसर ठेवायचे आहे, कारण पुरणाचे दिंड आपल्याला सगळ्यात शेवटी करायचे आहे. तोपर्यंत कणिक छान मुरले जाते. म्हणून कणिक भिजवताना थोडेसे घट्ट भिजवा, किंवा जास्त प्रमाणात घट्टसुद्धा करू नका किंवा जास्त प्रमाणात मऊसुद्धा करू नका. कणिक भिजवत असताना मध्ये मध्ये थोडेसे तेल घाला आणि कणिक छान प्रमाणात मळून घ्या. तर अशा पद्धतीने आपल्याला कणिक हे भिजवून घ्यायचे आहे. कणिक आपले इथे भिजवून झालेले आहे. आता यावर आपण झाकण ठेवूयात आणि हे कणिक मुरण्यासाठी काही वेळ ठेवून देऊयात. तोपर्यंत आपण भात शिजला आहे की नाही ते चेक करूयात. तर इथे तुम्ही पाहू शकता, भाताचा एक शीत घ्यायचा आहे आणि हाताने प्रेस करून पाहायचा आहे. भात अजून थोडा 5 मिनटं पाणी घालून आपल्याला थोडा वेळ शिजवून घ्यावा लागणार आहे. तर अगदी मंद गॅसवर पाणी घालून याला आपण 5 ते 6 मिनटं शिजवण्यासाठी ठेवून देऊयात. भात अजून 5 मिनटं शिजतोय तोपर्यंत आपण कटाच्या आमटीसाठी लागणारे वाटण तयार करूयात. त्यासाठी इथे मी अर्धा कप एवढे सुके खोबरे घेतलेले आहे. हे सुके खोबरे आपल्याला या कढईमध्ये मंद आचेवर अगदी खरपूस होईपर्यंत, सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घ्यायचे आहे. तर इथे आपले सुके खोबरेसुद्धा छान खरपूस असे भाजले गेलेले आहे. ते सुद्धा आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. आणि याच कढईमध्ये आपण थोडेसे तेल घालून उभा पातळ चिरून घेतलेला छोटासा कांदा यामध्ये आपल्याला परतून घ्यायचा आहे. हा कांदासुद्धा आपल्याला सोनेरी रंग येईपर्यंत 2 ते 3 मिनटं छान असा मीडियम टू लो फ्लेमवर परतून घ्यायचा आहे. कांद्याला थोडासा सोनेरी रंग आला की याच कांद्यामध्ये 4 ते 5 लसूण पाकळ्या आणि अर्धा इंच अद्रक घालून ते सुद्धा कांद्यामध्ये परतून घ्यायचे आहे. कांदा, लसूण आणि अद्रक व्यवस्थित असे तेलामध्ये परतून झाले की ते सुद्धा आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. कांदा, खोबरं, लसूण आणि अद्रक हे संपूर्णपणे आपण थंड व्हायला ठेवून देऊयात. तोपर्यंत आपण भात शिजला आहे की नाही ते पाहूयात. तर तुम्ही इथे पाहू शकता, आपला भातसुद्धा बनवून तयार झालेला आहे. गॅस बंद करूयात. कटाच्या आमटीसाठी इथे आपण भाजून घेतलेले सुके खोबरे, भाजून घेतलेला
कांदा, लसूण आणि अद्रक हे घेणार आहोत, त्यासोबत कोथिंबीरसुद्धा वापरणार आहोत। तर हे वाटण आपण तयार करून घेऊयात। त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये सगळ्यात अगोदर आपण कोथिंबीर घालूयात, त्यानंतर भाजलेला जो कांदा आहे, लसूण, अद्रक हे घालूयात आणि त्यानंतर भाजलेले जे सुके खोबरे होते ते सुद्धा यामध्ये घालूयात। यामध्ये आपण अगदी थोडेसे पाणी घालून याची बारीक अशी आपल्याला पेस्ट तयार करून घ्यायची आहे। तर अशा पद्धतीने थोडेसे पाणी घालून कटाच्या आमटीसाठी लागणारे वाटणसुद्धा बनवून तयार झालेले आहे। आता ते सुद्धा आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात आणि पुढची तयारी करून घेऊयात। पुरण बनवण्यासाठी लागणारी जी चण्याची डाळ आहे, जी आपण सुरुवातीला शिजायला ठेवली होती, तर ती अजून थोडीशी शिजायची बाकी आहे। अजून 15 मिनिटं याला झाकण ठेवून मंद आचेवर शिजायला ठेवून देऊयात। झाकण पूर्णपणे ठेवू नका, थोडेसे त्याला ओपन ठेवा। पुरणामध्ये घालण्यासाठी इथे आपल्याला सुंठ बडीशेपची पावडर लागणार आहे। त्यासाठी एका कढईमध्ये सुंठ आणि बडीशेप मी जस्ट रोस्ट करून घेत आहे, भाजून घेत आहे। तर याची आपल्याला मिक्सरमध्ये घालून पावडर तयार करून घ्यायची आहे। फ्लेमवर 2 ते 3 मिनिटं सुंठ बडीशेप छान भाजून घेतलेली आहे। आता मिक्सरच्या भांड्यामध्ये याला घालूयात आणि याची पावडर तयार करून घेऊयात। तर इथे आपले सुंठ बडीशेपची पावडरसुद्धा बनवून तयार झालेली आहे, ती आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात। यामध्ये आपण जायफळसुद्धा म्हणजे पुरणामध्ये जायफळसुद्धा किसून घालायचे आहे, त्यासाठी याच प्लेटमध्ये जायफळसुद्धा ठेवलेले आहे। 15-20 मिनिटानंतर इथे मी परत एकदा डाळ शिजली आहे की नाही ते चेक करणार आहे। तर तुम्ही इथे पाहू शकता डाळ आपली छान शिजलेली आहे। तर ती थोडीशी चमच्याने स्मॅश करून पाहूयात। तर हे पहा, डाळ आपली संपूर्णपणे शिजलेली आहे। तर यामधले आता पाणी आपण गाळून घेणार आहोत। पुरणासाठी लागणारी जी चण्याची डाळ आहे ती मस्त अशी मऊसूत अशी शिजलेली आहे। कटाच्या आमटीसाठी लागणारे जे पाणी आहे ते याच डाळीचे पाणी आपण कटाच्या आमटीसाठी वापरणार आहोत। म्हणजे डाळ शिजवण्यासाठी जे पाणी तुम्ही पाहत असाल, अशा पद्धतीने गाळणीच्या मदतीने आपण हे पाणी पूर्णपणे काढून घेणार आहोत आणि या डाळीमध्ये जर काही पाणी असेल ते सुद्धा आपण यामध्ये गाळून घेणार आहोत। आणि जी उरलेली डाळ आहे ते बाजूला ठेवलेली जी कढई आहे, ज्यामध्ये आपल्याला डाळ आणि गूळ घालून पुरण शिजवून घ्यायचे आहे, त्यामध्ये ही वरची जी डाळ आहे गाळणीमध्ये ठेवलेली ती आपण काढून घेणार आहोत। या पाण्यामध्ये 2 ते 3 चमचे जी शिजलेली डाळ आहे ती सुद्धा आपल्याला या पाण्यामध्ये थोडीशी घालायची आहे। म्हणजे ती कटाच्या आमटीला जो फ्लेवर येतो तो खूप सुंदर येतो आणि चवीला पण ही कटाची आमटी खूप छान लागते। तर अशा पद्धतीने मी 2 ते 3 चमचे शिजलेली डाळसुद्धा या पाण्यामध्ये घालून ठेवलेली आहे। आता आपण कटाची आमटी तयार करायला घेऊयात। त्यासाठी गॅसवर पातेले ठेवलेले आहे। पातेले गरम झाले की त्यामध्ये 3 ते 4 चमचे तेल घालूयात। तेल गरम झाले की यामध्ये आपण कटाच्या आमटीसाठी करून घेतलेले जे वाटण होते, म्हणजे कोथिंबीर, कांदा, लसूण, खोबरं या सगळ्याचं वाटण आपण या तेलामध्ये घालूयात। या वाटणाला 4 ते 5 मिनिटं मीडियम टू लो फ्लेमवर सतत आपल्याला परतून घ्यायचे आहे। तुम्ही इथे पाहू शकता वाटणाला छान असे तेल सुटलेले आहे। आता यामध्ये आपण सुके मसाले घालूयात। सुक्या मसाल्यांमध्ये इथे मी घातलेले आहे पाव टीस्पून एवढी हळद, 2 चमचे घरात वापरत असलेला मसाला, तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त प्रमाणात मसाला वापरू शकता। तसेच 1 टीस्पून एवढे लाल तिखट घातलेले आहे। आता हे सुके मसाले वाटणासोबत तेलामध्ये व्यवस्थित परतून घेऊयात आणि तेल सुटेपर्यंत याला 4 ते 5 मिनिटं लो फ्लेमवर परतून घेऊयात आणि हा मसाला शिजण्यासाठी ठेवून देऊयात। मसाला आपला छान शिजलेला आहे आणि त्याला तेलसुद्धा सुटलेलं आहे। आता यामध्ये आपण चण्याची डाळ शिजवण्यासाठी जे वापरलेले पाणी होते, ते शिजवलेले जे पाणी आहे जे कटाच्या आमटीसाठी काढले होते ते या वाटणामध्ये घालूयात आणि थोडेसे यामध्ये गरम पाणीसुद्धा घालूयात। कटाची आमटी पातळ आणि छान अशी तिखट मस्त लागते। तर इथे मी बाजूला गॅसवर जे वाटण तयार केले होते तर ते मिक्सरचं भांडं धुवून पाणी गरम करायला ठेवलं होतं, तर ते पाणी मी यामध्ये वाढवलेलं आहे। आता या आमटीला आपल्याला जवळपास 10 ते 15 मिनिटं छान असं लो फ्लेमवर शिजायला ठेवून द्यायचं आहे।
तर कटाची आमटी शिजते तोपर्यंत आपण पुरणाची तयारी करूयात. मगाशी कढईमध्ये आपण जी शिजलेली डाळ काढलेली होती, तर त्याच कढईमध्ये आपण आता पुरण तयार करून घेणार आहोत. तर इथे आपण या डाळीमध्ये गूळ घालणार आहोत. तर गुळाचं प्रमाण हे आपण 2 वाटी चण्याची डाळ घातली होती, तर इथे आपण 1 वाटी पूर्ण भरलेली 1 वाटी गुळाची पावडर आणि वर अजून थोडीशी म्हणजे 1/4 वाटी एवढी आपण गुळाची पावडर वापरलेली आहे. शिजलेल्या चण्याच्या डाळीमध्ये आपण गुळाची पावडर घातली. आता यामध्ये आपण घालूयात सुंठ आणि बडीशेपची पावडर तयार करून घेतली होती, ती पावडर आपण 1.5 चमचा यामध्ये घातलेली आहे. तसेच यामध्ये मी जायफळ जे आहे ते किसून घालणार आहे. तर थोडेसे जायफळ वापरायचे आहे. कोणत्याही गोड पदार्थाला जायफळ हे घालणं खूप गरजेचं आहे. हे सगळे इन्ग्रेडियंट एकमेकांमध्ये व्यवस्थित मिक्स करूयात आणि याला सतत आपल्याला परतत राहायचे आहे. अगदी मंद गॅसवर आपल्याला पुरण संपूर्णपणे शिजवून घ्यायचे आहे. गुळामुळे सुरुवातीला पुरणाला पाणी सुटेल, तर त्यानंतर याला सतत आपल्याला चमच्याच्या मदतीने परतत राहायचे आहे. स्मॅश करत करत परतून घ्यायचे आहे. पुरण शिजले आहे की नाही हे कसे चेक करायचे तेही मी तुम्हाला सांगते. तर पुरण परतत असताना अधूनमधून असा हा चमचा ठेवून बघा. चमचा जर पडायला लागला तर समजायचे पुरण अजून शिजणे बाकी आहे. आणि प्रॉपर तो मधोमध विदाऊट कुठला आधार घेता व्यवस्थित उभा राहिला हा चमचा, तर समजायचे पुरण आपले शिजलेले आहे. तर अजून 5 ते 10 मिनटं पुरण आपल्याला परतत राहायचे आहे. अजून पुरण शिजलेले नाही, तर हे मी आता अजून 15 ते 20 मिनटं परतून घेणार आहे. आणि हे पहा, पुरण आपले शिजत आलेले आहे. आता आपण या पुरणाला पूर्णपणे थंड करून घेऊयात आणि गॅस बंद करून घेऊयात. पुरण पूर्णपणे थंड झाले की चाळणीच्या मदतीने मी याला चाळून घेत आहे. म्हणजे बारीक असे मऊसूद जे पुरण आहे ते खालून चाळणीमधून छान असे मऊसूद पुरण खाली भांड्यामध्ये पडते. तर चमचा किंवा वाटी किंवा ग्लास तांब्या याच्या मदतीने तुम्ही याला चाळू शकता. तर तुम्ही इथे पाहू शकता या चाळणीच्या मदतीने पुरण जे वाटले गेलेले आहे ते अगदी मऊसूद आहे. तर अशाच पद्धतीने आपण सगळे पुरण वाटून घेऊयात. तुमच्याकडे जर पुरण यंत्र असेल तुम्ही पुरण यंत्र वापरा. पाटा वरवंटा असेल तर पाटा वरवंटा वापरा. पण पुरण अगदी मऊसूद असे आपल्याला वाटले गेलेले पाहिजे. तर इथे आपले सगळे पुरण जे आहे ते आपण अशा पद्धतीने वाटून घेऊयात. शिजायला ठेवलेली कटाची आमटी तुम्ही पाहू शकता किती सुंदर असा यावर कट आलेला आहे. आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालूयात आणि याला मिक्स करून घेऊयात. तर अजून आपण 10 ते 15 मिनटं कटाची आमटी अगदी मंद गॅसवर अशीच उकळत ठेवूयात. कटाची आमटी, भात हे सगळ्या गोष्टी झाल्यानंतर आपण इथे कुरड्या पापडसुद्धा तळून घेतलेले आहेत. आता सगळ्यात शेवटी आपण पुरणाचे दिंड करूयात. त्यासाठी एका भांड्यामध्ये थोडेसे पाणी घेऊन या पाण्याला जे उकळवायचे आहे आणि ही जी प्लेट पाहत असाल या प्लेटमध्ये आपण पुरणाचे दिंड उकडायला ठेवणार आहोत. त्यासाठी या प्लेटला मी तुपाने ग्रीसिंग करून घेत आहे, म्हणजे खाली दिंड जे आहेत उकडल्यानंतर चिकटणार नाहीत. तर या प्लेटला आपले ग्रीसिंग करून झाले की पुरणाचे दिंड कसे तयार करायचे ते पाहूयात. पुरणाचे दिंड करण्यासाठी आपण कणिक हे भिजत ठेवलेले होते. तुम्ही पाहू शकता अगदी मऊसूद असे हे कणिक भिजलेले आहे. आता या कणकेमधून आपण थोडासा लिंबा एवढा गोळा तयार करून घ्यायचा आहे आणि याला आपल्याला पुरी जशा प्रमाणात लाटतो, म्हणजे पुरीसारखं जाड लाटायचं नाही, अगदी पातळ लाटायचे आहे. तर लिंबा एवढा गोळा आपण पोळपाटावर ठेवूयात. थोडेसे वाटल्यास वर पीठ भुरभुरा, म्हणजे खाली ते पीठ चिकटणार नाही. आणि याला आपल्याला पुरीच्या आकाराने हे लाटी लाटून घ्यायची आहे.
लाटी जी आहे ती एवढ्या प्रमाणात आपल्याला थिक ठेवायची आहे, म्हणजे जास्त जाड करायची नाही, तर याला आपल्याला पातळच लाटून घ्यायचे आहे। कारण ती जी पुरणाचे दिंड उकडवायला ठेवणार आहोत तर ते पुरणाचे दिंड व्यवस्थित छानपैकी उकडले जावेत यासाठी याला पातळ लाटून घ्यायचे आहे। तर बरोबर या लाटीच्या मधोमध आपल्याला भरपूर असे पुरण भरायचे आहे आणि चारी बाजूने याला घडी घालायची आहे। तर तुम्ही व्हिडिओमध्ये पाहत असाल अशा पद्धतीने एक साईड दुमडलेली आहे, त्याच्यावर ही दुसरी साईड चिकटवून घ्यायची आहे। तुम्हाला जर ही बाजू चिकटत नसेल, पाण्यामध्ये बोट भिजवा आणि ते भिजवलेले बोट तिथे कडांना चिकटवून घ्या। तर अशा पद्धतीने चारी बाजूने याला घडी घालून घ्यायची आहे। तर इथे आपले ही पुरणाचे दिंड तयार झालेले आहे। तर अशाच पद्धतीने आपण सगळे पुरणाचे दिंड करून घेऊयात। तर अशा पद्धतीने आपले हे पुरणाचे दिंड तयार केलेले आहेत। आता याला आपण ग्रीस केलेल्या प्लेटवर ठेवून देऊयात आणि जिथे आपण पाणी उकळत ठेवले होते त्या मोठ्या कढईमध्ये हे भांडे आतमध्ये ठेवून देऊयात आणि जवळपास 10 ते 15 मिनिटं मंद गॅसवर या पुरणाच्या दिंडांना आपल्याला उकळत ठेवायचे आहे। म्हणजे उकळलेल्या पाण्यावर ही प्लेट ठेवून द्यायची आहे आणि 10 ते 15 मिनिटं याला उकडून घ्यायचे आहे। इथे आपले 10 ते 15 मिनिटांनंतर मंद गॅसवर पुरणाचे दिंड अगदी छानपैकी उकडले गेलेले आहे। गॅस बंद करूयात आणि हे पुरणाचे दिंड जे आहेत ते संपूर्णपणे थंड होऊन देऊयात। तर इथे आपले पुरणाचे दिंड पूर्णपणे थंड झालेले आहेत। एका प्लेटमध्ये या दिंडांना काढून घेऊयात आणि नागपंचमी स्पेशल नैवेद्य थाळी सर्व करूयात। नागपंचमी स्पेशल नैवेद्य थाळीमध्ये आज आपण कटाची आमटी, भात, साजूक तूप, कुरडई, पापड आणि सगळ्यात शेवटी पुरणाचे दिंड अशी आपण नैवेद्याची थाळी तयार केलेली आहे। येत्या नागपंचमीला तुम्ही सुद्धा ही नैवेद्याची थाळी नक्की करून पहा आणि पुरणाच्या दिंडावर भरपूर सारं साजूक तूप घालून तुम्ही सुद्धा त्याचा आस्वाद घ्या। आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा। व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा। पुन्हा आपण लवकरच भेटूयात नवनवीन रेसिपी सोबत। तोपर्यंत टेक केअर, बाय बाय।